स्पार्क प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. मुडगेरी ग्रामपंचायती वतीन खूप वर्सांच्यान जे प्रयत्न चालू आशिल्ले ते प्रयत्न आता साकार जाल्ले आसा. ते म्हणल्यार जिम, मास्टर रामबाबू डुबे सर्कल आणि डिजिटल ग्रंथालय. गेल्या वर्साक जिमासाठी वसाळी ग्रामा भितर एक जागो पळयलो आणि गेले 6 म्हयन्याच्यान जिमा खातीर थंय काम सुरू आशिल्लें. आता हे ओपन जिम सुरू जाल्लें आसा. हे ओपन जिम वसाळी ब्रिजा कडेन जाल्लें आसा. मुडगेरी ग्रामपंचायतीच्या खंयचे बी वयाच्या गटाचे लोक ह्या जिमाचो फायदो घेवं शकतात अशें मुडगेरी ग्रामपंचायती वतीन कळयलां. तशेंच मुडगेरी ग्रामपंचायती वाठारांत मास्टर रामबाबू डुबे नांवाचेर राम सर्कलाचे उद्घाटन जाल्लें आसा. जेन्ना 1956 ह्या वेळार प्रायमरी हेल्थ सेंटराचें उद्घाटन जाल्लें तेजे पयलें मास्टर रामबाबू डुबे हेमगेली एक इच्छा आशिल्ली की आमगेल्या मुडगेरी ग्रामपंचायती वाठारांत एक प्रायमरी हेल्थ सेंटर उरूंक जाय, कारण बारीक बारीक दुयेंस लागून हांच्या लोकांक पयस वयचें पडूं जायना. हो तेमगेलो उद्देश आशिल्लो. त्या वेळार तेमी ह्या हेल्थ सेंटरासाठी लढो दिलो. मास्टर रामबाबू डुबे हेमी प्रायमरी स्कूल, हायस्कूल जावचेसाठी भरपूर परिश्रम घेतले. तशेंच मुडगेरी ग्रामपंचायत लोकांसाठी तेमी ग्रंथालयाची बी सुरवात केली. आजपर्यंत तेमगेल्या कुटुंबान ह्या ग्रंथालयासाठी भरपूर दान केल्लें आसा. ह्या कारणान मुडगेरी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य हेमी सगळ्यान तेमी दिल्ल्या योगदानाचो विचार करून मास्टर रामबाबू डुबे नांवाचेर राम सर्कलाचे उद्घाटन जाल्लें आसा. ह्या वेळार मुडगेरी ग्रामांतले भरपूर नागरीक हजर आशिल्ले. तशेंच मुडगेरी ग्रामपंचायत वाठारांत डिजिटल ग्रंथालयाचे उद्घाटन जालें. हाचे पयलीं बी ग्रंथालय आशिल्लें, पण त्या ग्रंथालयात 3 ते 4 लोक बसूं शकताले. जाल्यार आतां मुडगेरी ग्रामपंचायत बाबतीत सुरेंद्र गांवकर हेमगेल्या अध्यक्षते सकल मुडगेरी ग्रामपंचायत वाठारांत डिजिटल ग्रंथालयाचे उद्घाटन जाल्लें आसा. माजी सदस्य साईनाथ नाईक हेमी सुद्धा हातभर जागो ह्या ग्रंथालयासाठी दिलो आसा. आता ह्या डिजिटल ग्रंथालयात 30 ते 40 लोक बसूं शकतात. ह्या उद्घाटन सोहळ्याक प्रमुख पाहुणे म्हण आशिल्ले तालुका पंचायत BO आणि माजी PDO कोठारकर. ह्या वेळार मुडगेरी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुरेंद्र गांवकर, उपाध्यक्ष ज्योती तोळार, सदस्य सीमा नाईक, सुनील नाईक, नंदकिशोर नाईक, आरती बानावळी, दीपाश्री नाईक, नंदिता कुडाळकर, रामदास कांबळे, तशेंच पंचायत अधिकारी प्रीती होसमने, ग्रामपंचायत सेक्रेटरी राजेंद्र नाईक आणि इंजिनियर प्रसादराव राणे उपस्थित आशिल्ले. कारवाराचे हृदय भागात AC हॉल जाय म्हण सोदते आशिल्ले का एक गुड न्यूज. आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर AC हॉल. लग्न, मुंज, साखरपुडो, वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा. दैवज्ञ कल्याण मंडप AC हॉल. श्री कणकणेश्वर देवाच्या मंदिर आणि लिंग प्रतिष्ठापना महोत्सवाक भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी सहभाग घेऊन देवाचे दर्शन घेतले. विशेष पूजा अर्पण केली आणि सगळ्याल्या कल्याणासाठी आणि प्रगतीसाठी प्रार्थना केली. देवाच्या सानिध्यात भक्तिभावान विविध धार्मिक कार्यक्रम जाते असून या महोत्सवाक मोठ्या संख्येन भाविकांन उपस्थित राबून देवाची पूजा केली आणि तीर्थप्रसाद घेऊन पुण्य लाभ घेतलो. या वेळार भाजपा पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित आशिल्ले. तशेंच
कारवारच्या श्री शिवनाथ मंदिरात सोदे श्री वादिराज मठाचे श्री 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 विश्ववल्लभ तीर्थ स्वामीचे श्रीमती रुपाली नाईक हेमी दर्शन घेऊन आशीर्वाद घेतलो. तसेच कारवार तालुक्यातल्या बैतकोल हिंगा गिंडी देवी देवस्थानाच्या वार्षिक जत्रोत्सवात श्रीमती रुपाली नाईक हेमी देवीचे दर्शन घेतले. विशेष पूजा अर्पण करणं प्रसाद घेतलो. जत्रोत्सवानिमित्तान देवीच्या मूर्तीक फुलांनी विशेष सजावट केली. मोठ्या संख्येन भाविकांनी उपस्थित राहून देवीची पूजा आणि तीर्थप्रसादाचो लाभ घेतलो. या वेळार महिला मोर्चाची अध्यक्ष वैशाली तांडेल, युवा मोर्चा अध्यक्ष अभि हरिकंत्र तसेच भाविक उपस्थित आशिल्ले. समुद्री कासवाच्या पिल्लाक समुद्रात सोडतो कार्यक्रम यशस्वी. कारवार उपवन संरक्षण अधिकारी कारवार विभाग तसेच सहाय्यक वन संरक्षण अधिकारी कारवार उपविभाग हेमगेल्या मार्गदर्शनानुसार आणि वलय रान अधिकारी कोस्टल अँड मरीन इकोसिस्टम सेल कारवार हेमगेल्या सूचना आणि सल्ल्यानुसार आज बावळ समुद्र किनाऱ्याचेर समुद्री कासवांच्या पिल्लाक समुद्रात सोडतो कार्यक्रम जालो. या वेळार एकूण 66 समुद्री कासवाची पिला समुद्रात सोडली. या कार्यक्रमात माननीय रविशंकर CIFS, कारवार विभाग श्री KD नाईक, कारवार उपविभाग श्री VP नाईक, वलय रान अधिकारी कपशिट्टा आणि इतर प्रमुख अधिकारी उपस्थित आशिल्ले. याशिवाय मरीन बायोलॉजी विभागातले विद्यार्थी, JLR पर्यटक प्राणीप्रेमी तसेच स्थानिक मच्छीमारीन या कार्यक्रमात सहभाग घेतलो. तसेच कारवारच्या सगळ्या मीडिया मित्रांन या कार्यक्रमात सहभाग जावन व कार्यक्रम यशस्वी केलो. ಕೊಡು ಹಾಂ ಫೋಟೋ ತೆಗೆದು उत्तर कन्नड जिल्ह्यात JDS संघटना गती. जिल्हाध्यक्ष सूरज नाईक हेमगेलो निर्धार. कारवार कुमटा हिंगा रोटरी सभाभवनात जाल्ल्या जिल्हास्तरीय बैठकीनंतर JDSचे जिल्हाध्यक्ष सूरज नाईक सोनी हेमी पत्रकार परिषदेत पक्ष संघटनाबाबत मोठी घोषणा केली. HD कुमारस्वामी परत मुख्यमंत्री जाऊसाठी जिल्ह्यात पक्ष मजबूत करतो निर्धार त्यांनी व्यक्त केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्याक बळ देऊन संघटन पर्व कार्यक्रमातल्यान तळागाळात पक्ष विस्तार करतलो असे त्यांनी सांगले. शरावती पंप स्टोरेज आणि अघनाशिनी न्हय जोड प्रकल्पाविरोधात आंदोलनाक JDSचो पाठिंबा रावतलो. तसेच जिल्ह्यासाठी मल्टी स्पेशालिटी आस्पत्रे मागणीसाठी पक्ष लढत दितलो असे JDS जिल्हाध्यक्ष सूरज नाईक यांनी सांगले. NDAच्या आघाडीबाबत वरिष्ठांचो निर्णय मान्य रावतलो असे स्पष्ट करते 28 फेब्रुवारी जावच्या विजापूर हिंगा महासभेक मोठ्या संख्येन सहभागी जावचे असे आवाहन केले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या.
नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचं तळमजलं रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.